नमस्कार मित्रांनो, नाव माझं ऋतुराज आणि तुम्ही बघत आहात आपलं मराठी यूट्यूब चॅनल ऋतुराज सिस्टम. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्ही कशा प्रकारे एक ऑनलाईन न्यूजपेपर वर्तमानपत्र वाचू शकतात. तुम्ही ऑनलाईन न्यूजपेपर वाचून तुमच्या पैशाची बचत करू शकतात. त्यानंतर तुमचा वेळसुद्धा वाचू शकतात. जसं की आपण कुठं न्यूजपेपर नेण्याची आपल्याला गरज पडत नाही. कुठेही आपण मोबाईल काढू शकतो आणि तिथं मोबाईलवर न्यूजपेपर वाचू शकतो. तर मित्रांनो, न्यूजपेपर ऑनलाईन वाचायचा कसा आणि कोणते न्यूजपेपर आपण ऑनलाईन वाचू शकतो याबद्दल माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया. तर सर्वात पहिले मित्रांनो, जायचं तुमच्या क्रोम ब्राउझरवरती गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं सर्च करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जो न्यूजपेपर आवडतो मित्रांनो, जसं की आता मला आमच्या घरी लोकमत पेपर येतो, तर मी या ठिकाणी डायरेक्टली लोकमत जो पेपर तुम्हाला आवडतो मित्रांनो, त्या पेपरच्या नंतर तुम्हाला तिथं टाईप करायचं आहे. त्याच्या पुढे ई पेपर आणि सर्च करायचं आहे. आता एक मिनिट, माझं नेट कनेक्शन बंद आहे. ओके, या ठिकाणी मी सर्च करतो. सर्च केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला लोकमतची जी पहिली वेबसाईट आहे मित्रांनो, epaper.lokmat.com, ही मी ओपन करतो. ओपन केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सर्व काही जे काही न्यूजपेपर आहे मित्रांनो, जसं की हा जो पेपर आहे मित्रांनो, मुंबई मेन, पुण्याचा पेपर आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला औरंगाबाद मेन, जसं की सर्व जिल्ह्याचे तुम्हाला या ठिकाणी पेपर तुम्हाला भेटून जातील. तुम्हाला जो काही पेपर वाचायचा मित्रांनो, त्यावर सिंपल तुम्ही एकदा क्लिक करा. जसं की आता मी औरंगाबाद या ठिकाणी सिलेक्ट करतो मित्रांनो. औरंगाबाद या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करा आणि तुम्हाला या ठिकाणी बघा, न्यूजपेपर जो आहे तो डायरेक्टली या ठिकाणी शो होईल. आता तुम्हाला मित्रांनो, जर पहिलं पेज आहे मित्रांनो, जर तुम्हाला दुसरं पेज बघायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी सिंपलचं या साईडला फक्त एकदा काय करा, स्लाईड करा. म्हणजे जसं की तुम्ही फोटो चेंज करता तसं तुम्ही चेंज करा. या ठिकाणी त्याला स्लाईड करा. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो तुम्ही. आता जसं की हा जो न्यूजपेपर आहे हा आजचाच न्यूजपेपर आहे. या ठिकाणी तुम्ही त्याला कन्फर्म पण करू शकता. या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुम्हाला रविवार 14/3/2021, आता मी ज्या दिवशी व्हिडिओ बनवत आहे त्या दिवशीचा जो काही हा पेपर आहे, आता तो व्हिडिओ कदाचित उद्या किंवा परवा अपलोड होईल. आणि अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी न्यूजपेपर वाचू शकता. जसं की हा मित्रांनो, ही बातम्या बऱ्याच छोटे दिसत आहे तुम्हाला. बातमी तुम्हाला वाचायची, त्या बातमीवर तुम्ही क्लिक करा आणि या ठिकाणी तुम्ही झूम करू शकतात आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी तुम्ही मोबाईलचा यूज करून ऑनलाईन पेपर वाचू शकतात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर काय करताय मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रांबरोबर तुमच्या शेअर करा. धन्यवाद.